मध्ये आपण बघितलेलं सेल्फ इंडक्टन्सचा पुढचा पार्ट. टुडे ऍक्च्युली वी आर गोइंग टू स्टार्ट विथ द कॉन्सेप्ट कॉल्ड एज म्युच्युअल इंडक्शन. व्हॉट इज द कॉन्सेप्ट ऑफ म्युच्युअल इंडक्शन अँड देन व्हॉट इज द कॉन्सेप्ट ऑफ कोइफिशियंट ऑफ कपलिंग. दोन कॉइल जर काही आपण जवळजवळ ठेवले असतील तर या दोन कॉइल मध्ये किती कपलिंग होणार आहे म्हणजे आपण बघूया डिटेल मध्ये पुढे जाऊन. आता सध्या जस्ट सांगतोय तुम्हाला काय आयडिया आहे त्याचा. फर्स्ट वी विल सी व्हॉट इज म्युच्युअल इंडक्शन. म्युच्युअल इंडक्शन म्हणजे काय हे कळालं की पुढचं कपलिंग वाला पार्ट इझिली कळणार. बिलकुल डिफिकल्ट नाही, एकदम इझी आहे. कोइफिशियंट ऑफ कपलिंग एज वेल एज म्युच्युअल इंडक्शन. आणि हे दोन्ही झाल्यावरती त्याचा ऍप्लिकेशन यूज, म्युच्युअल इंडक्शनचा यूज कुठे करतो आपण, तर डिव्हाइस कॉल्ड ट्रान्सफॉर्मर वी आर गोइंग टू स्टडी. सो बिफोर स्टार्टिंग एनिथिंग फर्स्ट आय वॉन्ट टू रिवाइज सेल्फ इंडक्शन वाला पार्ट बिकॉज तो पार्ट इथे लागणार आहे. सी व्हॉट वी हॅव स्टडीड इज इफ वी हॅव अ कॉइल अँड इफ दिस कॉइल इज कॅरिंग सर्टन करंट आय, राईट, करंट त्याच्यातनं आय फ्लो होतो, देन मॅग्नेटिक फील्ड इज डेव्हलप. या कॉइलच्या सराउंडिंग विसिनिटी मध्ये काय डेव्हलप होती, मॅग्नेटिक फील्ड. आता जर करंट कॉन्स्टंट असेल तर मॅग्नेटिक फील्ड विल बी कॉन्स्टंट, नो प्रॉब्लेम. आणि वेन मॅग्नेटिक फील्ड इज कॉन्स्टंट EMF इज नॉट इंड्युस्ड. हे सगळ्यांना माहिती आहे, EMF इज नॉट इंड्युस्ड, सगळ्यांना माहिती आहे. EMF बिलकुल इंड्यूस होत नाही, आपण बघितलंय फॅरेडेज लॉ मध्ये जोपर्यंत फ्लक्स चेंज होत नाही. बट आता जर काही मी इथे करंट चेंज केला, कॉन्स्टंट नाही, टाइम वेअरिंग करंट लावला, टाइम वेअरिंग करंट काय असतो की जो टाइम बरोबर चेंज होतो, तर टाइम वेअरिंग करंट लावल्यानंतर फ्लक्स विल ऑल्सो बिकम टाइम वेअरिंग. फ्लक्स विल बिकम टाइम वेअरिंग अँड इफ फ्लक्स विल बिकम टाइम वेअरिंग ऑटोमॅटिकली EMF विल बी डेव्हलप बिकॉज EMF विल बी डी फाय बाय डी टी. फ्लक्स इज चेंजिंग विथ टाइम. आधी फ्लक्स कॉन्स्टंट होता, देअरफॉर नो EMF वॉज डेव्हलप. Flux constant asil, the derivative of constant is zero, so no EMF was induced. But now if you have a time varying current, you create time varying magnetic field, time varying magnetic flux, and changing flux causes EMF, and this is called as induced EMF. This is called as induced EMF or induced voltage. This process ya purna process la apan kay mhanto, we call it as self induction. याला आपण सेल्फ इंडक्शन म्हणतो. का म्हणत असो आपण त्याला सेल्फ इंडक्शन, ऑब्व्हियसली ह्याच कॉइल मधला करंट चेंज झाला, त्याच कॉइल मधला करंट चेंज झाल्यामुळे त्याच कॉइल मध्ये EMF डेव्हलप झाला आणि तो EMF आपण त्याला नाव दिले सेल्फ इंडक्शन. आपण फॉर्म्युला पण बघितला आहे, तो एकदा क्विकली रिवाइज करून देतो मी तुम्हाला. काय फॉर्म्युला पाहिला आहे आपण बघा, सेल्फ इंडक्शनचा फॉर्म्युला काय पाहिला आहे, जस्ट अ मिनिट. सो द फॉर्म्युला ऑफ सेल्फ इंडक्शन दॅट वी हॅव सीन इज, सगळ्यात पहिलं डेरिव्हेशन कसं होतं, द फ्लक्स दॅट इज पासिंग थ्रू दिस कॉइल, फ्लक्स दॅट इज पासिंग थ्रू दिस कॉइल इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द करंट अँड द कॉन्स्टंट ऑफ दिस प्रपोर्शनॅलिटी इज कॉल्ड एज एल. बरोबर ना, एल याला आपण म्हणतो सेल्फ इंडक्शन. जर या कॉइलला एन टर्न्स असतील तर टोटल फ्लक्स किती बनणार, टोटल फ्लक्स बनणार एन टाइम्स फ्लक्स. सो इट विल बिकम, टोटल फ्लक्स जो आहे मला एन ने मल्टीप्लाय करावा लागेल, हा टोटल फ्लक्स असतो काय. सो इक्वेशन कसं बनेल, एन फाय इज एल आय. अँड आपण जर काही डेरिव्हेटिव्ह घेतला तर वी कॅन प्रूव्ह दॅट, आपण ह्याचा फॉर्म्युला पण बघितलाय, डी फाय बाय डी टी इज इक्वल टू ई इज इक्वल टू काय येईल रे, डेरिव्हेटिव्ह ऑफ फाय टी. फाय टीचं डेरिव्हेटिव्ह काय येईल, एल डी आय बाय डी टी. हे डेरिव्हेशन आपण बघितलं होतं. वी ऑल्सो नो द फॉर्म्युला, वी ऑल्सो नो द युनिट्स ऑफ एल, the dimensions and all those things can be derived. Unit, dimension, baki goshti derive karna is not difficult. Barobar ka? Awaaz clear yeto hai ka? Voice clear hai na re? Fine. So this was self-induction. Now see, now we are entering into a new part. That is called as mutual induction. Mutual induction. काय आहे हा म्युच्युअल इंडक्शनचा कॉन्सेप्ट, हा पहिलं तर बघूयात आपण. सी, एक कॉइल ड्रॉ करतो मी इथे. ही कॉइल नंबर वन आहे. जनरली कॉइल नंबर वन ला आपण प्रायमरी कॉइल पण म्हणतो काय,
जसं केमिस्ट्रीमध्ये प्रायमरी कार्बन, सेकंडरी कार्बन, वन टू असे नंबर देतो ना म्हणजे, तसं प्रायमरी स्टँड फॉर वन, ही प्रायमरी कॉईल आहे, फर्स्ट कॉईल. ह्या कॉईल मध्ये जो काही करंट असेल ना, दॅट करंट विल बी आय वन. ठीक आहे, हा करंट फ्लो झाला तर इट विल जनरेट इट्स मॅग्नेटिक फील्ड. तो त्याची मॅग्नेटिक फील्ड जनरेट करेल. सपोज ती मॅग्नेटिक फील्ड मी ड्रॉ करतो लाईन्सनी, अशी मॅग्नेटिक लाईन्स असतील, ठीक आहे, खूप सारे असतील, असे ड्रॉ करतो. सपोज इफ आय हॅव अनदर कॉईल ओव्हर हियर, दॅट इज कॉईल नंबर टू, इथे ठेवली ग्रीन कलरची दाखवते त्या कॉईलला, दिस इज कॉईल नंबर टू. आता याला आपण सेकंडरी कॉईल म्हणणार आहे और कॉईल नंबर टू म्हणणार आहे. वी नो दॅट जेव्हा ह्याच्यामध्ये करंट नव्हता, when there was no current in this, याच्यामध्ये करंट नव्हता त्यावेळेस इथे फ्लक्स नव्हता, when there was no flux इथे कुठलाच फ्लक्स नव्हता पोहोचला, बट आता सध्या देर इज सम करंट फ्लोइंग थ्रू दिस वायर, या वायर मधून करंट फ्लो होतोय, सो फ्लक्स डेव्हलप झालाय आणि तो फ्लक्स थोडासा इथे लिंक झालाय. लिंक झालाय म्हणजे काय, थोडासा फ्लक्स आतमध्ये पास होतोय. हे बघा, हा तर बाहेर गेलाय, हा तर बिलकुल लिंक नाही झाला, हा पण बाहेर गेलाय, हा पण लिंक नाही झालाय. ओनली दिस पार्ट ऑफ द फ्लक्स इज लिंक्ड, द वन विच इज पासिंग फ्रॉम द कॉईल. द फ्लक्स दॅट इज लिंक्ड विथ द कॉईल नंबर टू ड्यू टू वन इज रिप्रेझेंटेड ऍज फाय टू वन. फ्लक्स लिंक्ड विथ कॉईल टू ड्यू टू कॉईल वन, कॉईल वन मधल्या ड्यू टू करंट लेवल, करंट इन कॉईल वन, करंट इन कॉईल वन, कॉईल वन मध्ये जो करंट आहे ना, त्या करंटमुळे डेव्हलप झालेला फ्लक्स मधला जो लिंक्ड पार्ट आहे त्याला आपण फाय टू वन म्हणतो. फाय टू वन, फाय वन टू पण असणार आहे, म्हणजे पुढे जाऊन फाय वन टू काय असणार आहे, की ह्याच्यातला काही करंट डेव्हलप झाला तर या करंटमुळे इथे किती फ्लक्स लिंक्ड झालाय त्याला फाय वन टू म्हणणार आपण. हाऊ टू रीड दिस फाय टू वन, फ्लक्स लिंक्ड विथ कॉईल टू, किंवा त्याला असं म्हणू शकतो फ्लक्स लिंक्ड विथ कॉईल टू विथ रिस्पेक्ट टू वन. फ्लक्स ऑफ टू विथ रिस्पेक्ट टू वन, विथ रिस्पेक्ट टू वन म्हणजे काय, वन मुळे किती फ्लक्स डेव्हलप झालाय त्याला असं पण म्हणू शकतो आपण. आय होप तुम्हाला फाय टू वन चा मिनिंग तरी समजला. इज इट क्लिअर फाय टू वन म्हणजे काय? फाय टू वन म्हणजे समजलं ना. हा नुसता फाय वन काय असेल तर नुसता फाय वन, नुसता फाय वन म्हणजे ह्याचा फ्लक्स, याच्याच करंटमुळे यातच फ्लक्स जो बनला त्याला फाय वन म्हणणार मी. कॉमन सेन्स आहे ना, एकदम. पहिल्या कॉईल मधला करंटमुळे पहिल्या कॉईल मधला फ्लक्स इज फाय वन, बट पहिल्या कॉईल मधला करंटमुळे दुसऱ्या कॉईल मध्ये किती फ्लक्स लिंक झाला त्याला फाय टू म्हणून चालणार नाही, त्याला काय म्हणावं लागेल मला, फाय टू वन, कारण की वन मुळे डेव्हलप झालाय. फाय टू विथ रिस्पेक्ट टू वन, बरोबर का? मला सांगा आता, इफ आय चेंज दिस करंट, हा करंट चेंज केल्यानंतर फ्लक्स विल चेंज, अँड फ्लक्स विल चेंज, त्यामुळे ई एम एफ विल बी डेव्हलप्ड इन दिस ग्रीन कॉईल. सो ई एम एफ डेव्हलप्ड इन ग्रीन कॉईल विच इज सेकंडरी कॉईल बिकॉज ऑफ वॉट, बिकॉज ऑफ द फर्स्ट कॉईल विल बी वॉट, अकॉर्डिंग टू द फॅरेडेज लॉ इट विल बी मायनस डेरिव्हेटिव ऑफ द फ्लक्स इन दॅट कॉईल. हे इक्वेशन तुम्हाला समजलं ब्लू कलरचं कुठून आलं कसं आलं? बिल्कुल बेसिक इक्वेशन आहे. येस, जेवढा फ्लक्स लिंक्ड फ्लक्स जेवढा चेंज होईल तेवढा ह्या कॉईल मध्ये ईएमएफ डेव्हलप होईल. ग्रीन कलरच्या कॉईल मध्ये ईएमएफ डेव्हलप होईल, त्याला आपण ई टू वन म्हणतो. अँड आता नीट लक्ष द्या, इथे हे जे काही मी बॉक्स मध्ये लिहिणार आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे. अँड the flux that is linked with the coil 2 because of 1 will be directly proportional to which current? It will be directly proportional to the current in the first coil na. First coil madhe jo current ahe tya current cha value varti ha flux linked ahe. If I increase this value, linked flux will increase, and the proportionality constant over here is called as coefficient of
म्युच्युअल इंडक्शन और म्युच्युअल इंडक्टन्स. काय म्हणतो आपण त्याला? म्युच्युअल इंडक्टन्स. वी कॉल इट एज म्युच्युअल इंडक्टन्स. सो फाय टू वन इज इक्वल टू म्युच्युअल इंडक्टन्स ऑफ कॉइल टू विथ रिस्पेक्ट टू वन इन टू करंट इन आय वन. आता हे कन्व्हेन्शन थोडेसे तुम्हाला ट्रिकी वाटू शकतात स्टार्टिंगला, हळूहळू यूज टू होऊन जाल तुम्ही. सो दिस फॉर्म्युला इफ आय सबस्टिट्यूट ओवर इयर देन आय विल गेट द फॉर्म्युला ऑफ ई टू वन इज इक्वल टू मायनस एम टू वन. हा इथे टाकतोय फक्त ग्रीन कलरचा बॉक्स इथे टाकतोय मी फक्त. एम टू वन डी आय वन बाय डी टी, डी आय वन बाय डी टी. हा बनला तुमचा फॉर्म्युला ऑफ ईएमएफ. किती ईएमएफ या ग्रीन कॉइल मध्ये डेव्हलप झालं त्याचा फॉर्म्युला आहे. एक्झॅक्टली रिव्हर्स वे मध्ये पण मला प्रूव्ह करता येऊ शकतं. जर यातला करंट चेंज झाला असता, यातला करंट जर चेंज झाला असता, तर या करंट मध्ये ईएमएफ डेव्हलप होणार आहे. आणि त्याचं इक्वेशन कसं लिहिता आलं असतं मला? डायरेक्टली लिहून दाखवू का? कॅन आय राईट ईएमएफ डेव्हलप्ड इन कॉइल वन बिकॉज ऑफ टू विल बी इक्वल टू मायनस म्युच्युअल इंडक्शन ऑफ कॉइल वन विथ रिस्पेक्ट टू टू डी आय टू बाय डी टी. जर सेकंड कॉइल मधला करंट चेंज झाला असता तर इक्वेशन असं लिहिलं असतं मी. सो मी ह्याला साध्या सरळ भाषेमध्ये सांगतो तुम्हाला हे सगळं डिलीट करून. साध्या सरळ भाषेमध्ये सांगू का? साध्या सरळ भाषेमध्ये असं म्हणता येतं, ईएमएफ डेव्हलप्ड इन सेकंडरी कॉइल इज इक्वल टू म्युच्युअल इंडक्टन्स, नेगेटिव्ह साईन तर असतेच, इन टू डी करंट इन प्रायमरी कॉइल अपॉन डी टी. आणि ईएमएफ डेव्हलप्ड इन प्रायमरी कॉइल इज इक्वल टू मायनस म्युच्युअल इंडक्टन्स डी करंट चेंज इन सेकंडरी कॉइल बाय डी टी. याला आपण म्युच्युअल इंडक्टन्स म्हणूनच तर म्हणतो की वेगळ्याच कॉइल मध्ये करंट चेंज झाला तर दुसऱ्याच कॉइल मध्ये ईएमएफ इंड्यूस झाला. ह्याला सेल्फ इंडक्टन्स म्हणत नाही, सेल्फ इंडक्टन्स याला म्हणतो आपण. प्रायमरी मध्ये ईएमएफ डेव्हलप झाला कारण की करंट प्रायमरी मधलाच चेंज झाला. हे आहे सेल्फ इंडक्टन्स. दिस इज सेल्फ इंडक्टन्स. समजते का? दिस इज सेल्फ इंडक्टन्स. सेल्फ इंडक्टन्स मध्ये त्याच कॉइल मधला करंट चेंज झाला, त्याच कॉइल मध्ये ईएमएफ डेव्हलप झाला. इथे तसं नाही झालं, इथे प्रायमरी मधला करंट चेंज झाला, सेकंडरी मध्ये ईएमएफ डेव्हलप झाला. सेकंडरीतला करंट चेंज झाला, प्रायमरी मध्ये ईएमएफ डेव्हलप झाला. दिस इज द डिफरन्स बिटवीन सेल्फ अँड म्युच्युअल इंडक्टन्स. समजतंय का तुम्हाला काय लॉजिक आहे याच्यामध्ये? सो म्युच्युअल इंडक्टन्सचा फॉर्म्युला असा लिहिता येईल का मला? एम इज इक्वल टू, कॅन आय राईट इट इन दिस वे, एम इज इक्वल टू ई एस अपॉन डी आय पी बाय डी टी और ई पी अपॉन डी आय एस बाय डी टी. दोन्ही पण बरोबर आहेत, कुठला पण घ्या. म्युच्युअल इंडक्टन्स एमच राहणार आहे, कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स. हा पण ह्याचा पण युनिट हेनरी असणार आहे. अजून काय युनिट होते आठवतात का? अजून युनिट काय होते? व्हॉट वर अदर युनिट्स? वेबर पर एम्पियर असणार आहे, व्होल्ट सेकंड, वेबर पर एम्पियर, व्होल्ट सेकंड पर एम्पियर असणार, ओहम सेकंड असणार. हे सगळे त्याचे युनिट्स होते. ओहम सेकंड, व्होल्ट सेकंड पर एम्पियर, वेबर पर एम्पियर अँड हेनरी वॉज द मोस्ट फेमस वन. म्युच्युअल इंडक्टन्स कसा एक्सप्लेन केला मी हा पहिल्या 10 मिनिट्स मध्ये तुम्हाला. ह्याच्यातनं 5 to 10% जरी गोष्टी कळल्या असतील तर आता सेकंड स्टेजला यू आर सेट, की आता तुम्हाला गोष्टी समजतील. आता मी सगळं डिलीट करणार आहे अँड देन आय विल स्टार्ट एक्सप्लेनिंग राईट फ्रॉम बेसिक्स. ठीक आहे? टेक्स्टबुक मध्ये त्यांनी उगाच टर्मिनॉलॉजी खूप डिफिकल्ट करून टाकली. सो सेकंडरी आणि प्रायमरीची टर्मिनॉलॉजी खरंच सांगितलं तर खूप सोपी आहे, खूपच सोपी आहे सेकंडरी आणि प्रायमरीची टर्मिनॉलॉजी. ठीक आहे, करू का डिलीट हे सगळं? आय विल स्टार्ट एक्सप्लेनिंग वन्स अगेन. प्रीवियस स्लाइड ही प्रीवियस स्लाइड आहे.
नेगेटिव्ह साईन तर का असते, तर नेगेटिव्ह साईन आपले मेन फॉर्म्युला असते ना लेन्स लॉच्या, ई इक्वल्स टू मायनस डी फाय बाय डीटी, ती तिथली नेगेटिव्ह साईन आहे. ठीक आहे, बाकी काही नाही. पण आपण तर मॅग्नेट्यूडच घेणार आहे व्हाईल सॉल्व्हिंग ऑल क्वेश्चन्स. इकडे मला इथे सांगा रे, तुम्ही इम्पल्स बॅचचे लेक्चर बघताय का सगळे? येस, हँड रेस करून सांगा. तुम्ही तो टाइम टेबल व्यवस्थित फॉलो करा, टेस्ट वगैरे सगळे व्यवस्थित फॉलो करा सगळ्यांनी. बरेच जण अजून नाही करत वाटतं. नाही ठीक आहे ना, बघा मार्क्स मार्क्स कमी आले जास्त आले ह्याचं आता सध्या लगेच पहिलीच टेस्ट आहे ना, कारण की हळूहळू एकदा सेट झाला ना रे, अभ्यास तर झालाय, काही प्रॉब्लेम नाही. अथर्व तुझा प्रिपरेशन चांगलं ठेव, पॉझिटिव्ह ऍटिट्यूड ठेव, चांगलं येईल. ठीक आहे, येतील मार्क्स, चांगले येतील मार्क्स. अजून कारण की माझ्या मते 12-13 आठवडे टॉपिक वाईज टेस्ट चालणार आहेत. सो 12-13 वीक्सच्या टॉपिक वाईज टेस्ट नंतर मग परत फुल पोर्शन टेस्ट असतील. सो टेस्ट खूप होतील, सो प्रॅक्टिस पण खूप होईल. टाइम मॅनेजमेंट नाही झालं, बघा रे टाइम मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम जो काही आहे तो तुम्हाला स्वतः तुम्हाला सॉल्व करायचाच आहे. आता बघा आपण काय करू माहिती का, इम्पल्स बॅच मध्ये समजा सगळे व्यवस्थित करत असतील अटेंड, तर रेग्युलर लेक्चर्स थोडस आपण रिलॅक्स करू शकतो, कारण की पोर्शन बऱ्यापैकी झालाय. आता फक्त मॉडर्न राहतं, एसी आणि मॉडर्न. तर आपण मॉडर्नचा एक लेक्चर ऑलरेडी रेकॉर्डेड पण आहे, ड्युअल नेचर ऑफ मॅटर रेडिएशन. सो राहतो फक्त विषय इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आणि तुमचा तो ऍटम्स मॉलिक्युल्स न्यूक्लियर, तो पण इझी लेसन आहे खूप, आणि एसी. सो हे लेसन्स आपण विथ इम्पल्स एकतर करू शकतो, पण विथ इम्पल्स समजा तुम्हाला लेट वाटत असेल तर मी आधीच त्याला रेकॉर्ड करून टाकू शकतो. सो तुम्ही तुमच्या टाइमच्या हिशोबाने पण बघू शकता जर तुमचा टाइम मॅनेज नसेल होत तर. ठीक आहे, सो ते बघू आपण, एक त्याचा रिव्ह्यू घेऊ काय तुम्हाला वाटतं. वी विल डिसाइड अकॉर्डिंग टू दॅट की मेजॉरिटी काय म्हणतात. बट इम्पल्स मध्ये आता गोष्टी झिरो पासून सगळ्या होत आहेत, तुम्ही बघितलं असेल, राईट फ्रॉम झिरो एव्हरीथिंग. फ्लुइड म्हणजे काय इथून चालू केलेलं मी आज. सो असा कोणताच पॉइंट आहे की जो मिस नाही मिस होईल असा कोणताच पॉइंट नाही. ऑनेस्टली करा आता, फक्त पूर्ण जे काही टाइम दिलाय तुम्हाला फुल ऑनेस्ट राहा तुम्ही प्रिपरेशन मध्ये. ठीक आहे, तुम्ही आतापर्यंत मिस्टेक्स केले असतील, तुम्ही काही लेसनला नसेल व्यवस्थित बघितले किंवा नसेल अभ्यास केला, बट आता तुम्हाला तो पूर्ण सगळे मिस्टेक्स तुमच्या परत नीट करण्याचा टाइम मिळाला आहे. मिस्टेक्स तुम्ही ज्या काही केल्या त्या दुरुस्त करण्यासाठी टाइम मिळाला आहे. सो करा चांगलं प्रिपरेशन. आपण हा लेसन संपल्यानंतर एसी पण संपू, एसी कारण की या लेसनशी खूप असोसिएटेड आहे. त्याच्यानंतर मॉडर्नचा फक्त बघू. मॉडर्न मध्ये 3 लेसन जे आहेत त्याच्यातलं एक लेसन ऑलरेडी झालंय, 2 लेसन राहतात, इलेक्ट्रॉनिक्स अँड ऍटम्स मॉलिक्युल्स न्यूक्लियर. त्याचं काय करायचं सांगतो मी नंतर. ओके, सो हे होपफुली तुमचं झालं असेल लिहून. तर नाव सी म्युच्युअल इंडक्शन, पहिलं त्याचं डेफिनेशन काय येईल रे. म्युच्युअल इंडक्शन म्हणजे काय असं तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्हाला अर्थ पण सांगता आला पाहिजे. म्युच्युअल इंडक्शन म्हणजे काय तर मी तुम्हाला साध्या भाषेमध्ये सरळ भाषेमध्ये सांगतो. प्रोडक्शन ऑफ ईएमएफ किंवा जनरेशन ऑफ ईएमएफ इन अ कॉइल, प्रोडक्शन of EMF in a coil kashamule due to change in current in neighboring coil. neighboring coil madhe
करंट चेंज झाला त्यामुळे तुमच्या कॉइल मधला ईएमएफ जनरेट होत असेल तर ह्याला म्युच्युअल इंडक्शन म्हणतो. सेल्फ इंडक्शन काय असतो की प्रोडक्शन ऑफ ईएमएफ इन अ कॉइल ड्यू टू चेंज इन द करंट इन द सेम कॉइल. सेम कॉइल मध्ये करंट चेंज झाला, स्वतःमध्येच करंट चेंज झाल्याने स्वतः समजा ईएमएफ प्रोड्यूस केला, त्याला आपण सेल्फ इंडक्शन म्हणतो. म्युच्युअल मध्ये बाय डिफॉल्ट दोन कॉइलची गरज आहे, दोन कॉइल शिवाय शक्यच नाही होऊ शकत म्युच्युअल इंडक्शन. सो दोन कॉइलची गरज आहे. सो एक कॉइल नंबर वन आणि ही कॉइल नंबर टू. आता हिला मी असं पण ठेवू शकतो, काही बुक्स मध्ये असं दाखवतील, काही बुक्स मध्ये असं दाखवतील. सो वेगवेगळे वेज आहेत दोन कॉइल आपण कसे ठेवतोय, बट हे कसे ठेवतोय, हे कसे ठेवतोय यावरती एम ची व्हॅल्यू मात्र चेंज होते. एम ची व्हॅल्यू मात्र चेंज होते. जसं जसं एक सिंगल सेल्फ इंडक्शन साठी एल ची व्हॅल्यू ह्याच्या ज्योमेट्रीवर डिपेंड करते ना, ज्योमेट्रीवरती, तसं म्युच्युअल इंडक्शन मध्ये, म्युच्युअल इंडक्शन मध्ये एम ची व्हॅल्यू याच्या ज्योमेट्रीवरती, याच्या ज्योमेट्रीवरती तर डिपेंड करेलच, याच्या ज्योमेट्रीवरती ह्याच्या ज्योमेट्रीवरती डिपेंड करेलच, प्लस ती या दोघांच्या ज्योमेट्रीला सोडून ती यांच्यामधलं डिस्टन्स, त्यांचं ओरिएंटेशन, अँगल बिंगल या सगळ्या गोष्टींवर डिपेंड करते. म्हणजे एम ची व्हॅल्यू चेंज होऊ शकते. सो तुम्हाला कोणी विचारलं सेल्फ इंडक्शन कोणाकोणावर डिपेंड करतो, तर तुमचा आन्सर असलं पाहिजे मीडियमवर डिपेंड करतो, नंबर ऑफ टर्न्सवर डिपेंड करतो, एरियावर डिपेंड करतो, लेंथवर डिपेंड करतो. म्हणजे हे तीन शेवटचे शब्द जे आहेत त्याला आपण ज्योमेट्री म्हणतो साध्या भाषेत. मीडियम, ज्योमेट्री या दोन गोष्टीवर डिपेंड करतो. एम कोणावर डिपेंड करतो, एम डिपेंड करतो मीडियमवरती, ज्योमेट्रीवरती दोन्ही कॉइलच्या, आणि ओरिएंटेशनवरती. ओरिएंटेशन म्हणजे तुम्ही दोन आयडेंटिकल कॉइल घेतल्या, मीडियम आणि ज्योमेट्री दोघांचे सेम, आणि एकदा त्यांना पॅरलली अरेंज केलं, एकदा त्यांना अँगलनी अरेंज केलं, तर तुमचा म्युच्युअल इंडक्शन चेंज होणार आहे, जो आपण आता पुढे जाऊन बघणार आहे कसा चेंज होणार आहे. आत्ता सध्या त्याचा टेन्शन घेऊ नका. आत्ता सध्या तुम्हाला म्युच्युअल इंडक्शनचा अर्थ कळालाय का, फील आलाय की म्युच्युअल इंडक्शनचा फक्त बेसिक अर्थ कळालाय का, डेप्थ मध्ये काहीच नाही कळालं तरी ठीक आहे. म्युच्युअल इंडक्शन काय होतं, कसं होतं, जर नेबरिंग कॉइल मध्ये करंट चेंज झाला तर आपल्या कॉइल मध्ये करंट ईएमएफ डेव्हलप होतो, याला आपण म्हणतो म्युच्युअल इंडक्शन. आता म्युच्युअल इंडक्शन जेव्हा होतं त्यावेळेस जसं आपण बोलतोय नेबरिंग कॉइल, जे नेबरिंग कॉइल ती आपण म्हणूयात प्रायमरी आहे, असं काही नाही, सेकंडरी कॅन ऑल्सो बी नेबरिंग कॉइल. ही आपली कॉइल नंबर वन आणि ही कॉइल नंबर टू आहे, कॉइल नंबर वन, कॉइल नंबर टू, ठीक आहे. एक छोटी एक मोठी कशी पण ड्रॉ करू शकतो मी, मी परत तेवढीच ड्रॉ केली असते, तुम्ही क्वेश्चन केला असता सर सेम सेम का ड्रॉ केली. सो मी इथे दाखवून देईल तुम्हाला, आय कॅन ड्रॉ एनी शेप, एनी साईज, एनी नंबर ऑफ टर्न्स, दीज आर टू कॉइल्स. ह्या कॉइल मधला काही करंट फ्लक्च्युएट झाला, करंट आय वन फ्लक्च्युएट झाला, तर याच्यामधला फ्लक्स चेंज होणार आहे यामधला. सो या सेकंड कॉइल मध्ये जो फ्लक्स लिंक्ड आहे ना पहिल्यामुळे, तो कोणावर डिपेंड करतोय, कॉमन सेन्स आहे, तो डिपेंड करतोय पहिल्याच्या करंटवरती. आणि याचा जो कोणी कॉन्स्टंट आहे ना, त्या कॉन्स्टंटला आपण नाव दिलं आहे एम, एम कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्शन. त्याला एम टू वन म्हणतात तुमच्या बुकमध्ये, पण नुसता एम म्हटला तरी चालणार आहे, नुसता एम म्हटला तरी चालणार आहे. आणि त्यामुळे एम टू वन चं उत्तर काय येईल, म्युच्युअल कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्शन ऑर म्युच्युअल इंडक्टन्स. व्हॉट विल बी द म्युच्युअल इंडक्टन्स का फॉर्म्युला देन, इट विल बी फाय टू वन अपॉन करंट इन वन. सिमिलरली मी रिव्हर्स आर्ग्युमेंट केलं असतं की व्हॉट इज द फ्लक्स लिंक्ड इन वन ड्यू टू टू, कॉमन सेन्स आहे इट इज प्रपोर्शनल टू करंट इन टू, यातना करंट जो फ्लो होणार आहे. आणि याचा जो कॉन्स्टंट असेल फ्लक्स जनरेटेड, फ्लक्स लिंक्ड विथ वन बिकॉज ऑफ टू, विल बी डिपेंडेंट ऑन म्युच्युअल इंडक्शन ऑफ वन विथ रिस्पेक्ट टू टू. सो एम एम आय वन टू चा फॉर्म्युला पण असा बनणार आहे. इनफॅक्ट हे दोन्ही इक्वलच असतात, लक्षात ठेवा, हे दोन्ही इक्वलच असतात, कारण की रेशियो आहे ना, करंट जेवढा करंट वाढला हा वाढला, हा वाढला तर हा वाढला, बेसिकली रेशियो सेमच राहणार आहे. अँड दॅट एम टू वन, एम वन टू दोन्ही सेमच आहेत, इट इज इक्वल टू एमच म्हणतो आपण त्याला, नॉर्मली वी कॉल इट एज एम, ठीक आहे, वी कॉल इट एज एम, कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्शन. पुढे जाऊन आपण फॉर्म्युल्यामध्ये बघू की म्युच्युअल इंडक्शन फक्त एकावर नाही, दोघांवर डिपेंड करतो, दोन्ही कॉइलवरती, दोन्ही कॉइलवरती डिपेंड करतो. ओके, इट इज लाईक ऍक्शन रिएक्शन, ओके, दोन्हीवरती डिपेंड करतोय तो. हे तुम्हाला समजतंय का रे?
हे इक्वेशन्स कुठून येत आहेत? ऑल दीज इक्वेशन्स मी जे काही लिहितोय हे तुमच्या डोक्यात जातोय का? आता जर हे दोन्ही एम्स म्युच्युअल इंडक्शन आहेत, म्युच्युअल इंडक्शनच युनिट पण लिहून टाकूयात इथेच आपण, हेनरी ओहम सेकंड, वोल्ट सेकंड पर एम्पियर, वेबर पर एम्पियर, हे सगळे त्याचे युनिट झाले. इफ वी हॅव रिटन ऑल दीज थिंग्स, आता आपण ह्याचा डेरिव्हेटिव्ह पण काढू शकतो. समजा मी ह्याचा डेरिव्हेटिव्ह काढला ना, तर आय विल गेट ई एम एफ इंड्युस्ड इन वन बिकॉज ऑफ टू ऍज मायनस एम वन टू डी आय टू बाय डी टी. तसंच ह्याचा जर काही मी डेरिव्हेटिव्ह काढला याचा, तर ई एम एफ इंड्युस्ड इन टू बिकॉज ऑफ वन इज एम, सॉरी मायनस साईन असतेच, एम टू वन डी आय वन बाय डी टी. सो कधी कधी म्युच्युअल इंडक्टन्सला डिफाईन असं पण करू शकतो आपण, एम वन टू एम टू वन इज ई एम एफ डिवायडेड बाय रेट ऑफ चेंज ऑफ करंट इन द नेबरिंग कॉइल. ई एम एफ डेव्हलप्ड इन अवर कॉइल डिवाइडेड बाय रेट ऑफ चेंज ऑफ करंट इन द नेबरिंग कॉइल, दिस इज द म्युच्युअल इंडक्टन्स का डेफिनेशन. म्युच्युअल इंडक्टन्स इज डिफाइंड एज द व्हॅल्यू ऑफ इंड्यूस्ड ई एम एफ प्रोड्यूस्ड इन द सेकंडरी सर्किट पर युनिट रेट ऑफ चेंज ऑफ करंट इन द प्रायमरी सर्किट. प्रायमरी सेकंडरी सर्किटची नावं दिली आहेत आपण, वन आणि टू म्हटलंय त्याला, बाकी काहीही फरक नाही. एखाद दुसरा क्वेश्चन करायचा का सॉल्व, लगेच तुम्हाला फील येईल त्याचं काय झालं कसं झालं. एकदम इझी क्वेश्चन असतात बघा, नंतर नंतर आपण थोडं अजून कॉम्प्लिकेटेड गोष्टींकडे जाणार आहे. आता हे बघा, हे सगळं जे काही मी सांगतोय ना हे सगळं ओल्ड सिलेबसमध्ये होतं, बट आता जे मी सांगणार याच्या पुढे ते न्यू सिलेबसमध्ये ऍडिशन पॉईंट आहेत. फर्स्ट ऑफ ऑल इथपर्यंत समजलंय तुम्हाला म्युच्युअल इंडक्टन्स, म्युच्युअल इंडक्शन म्हणजे काय असतं. लेट्स सॉल्व वन क्वेश्चन. बघा एक क्वेश्चन दाखवतो मी तुम्हाला. सपोज ही कॉईल आहे, ग्रीन कलरची कॉईल आपली प्रायमरी कॉईल आहे. या प्रायमरी कॉईल मध्ये मी करंट जो पाठवतोय ना तो 10 एम्पियर पर सेकंड या रेटनी चेंज होतोय, या रेटनी करंट चेंज होतोय का. यामुळे या येल्लो कलरच्या कॉईल मध्ये जी सेकंडरी कॉईल आहे त्यामध्ये ई एम एफ डेव्हलप झाला आहे 25 व्होल्टचा. कॅन यू टेल मी या कॉइल्सचा, या दोन्ही कॉइल्सचा मिळून म्युच्युअल इंडक्शन किती आहे, कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स किती आहे? येस, कॅन यू टेल मी दी आन्सर, कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स फॉर दिस सर्किट इज किती? व्हेरी गुड अथर्व, युनिट काय येईल? करेक्ट हर्षल, युनिट सकट सांगा मला, युनिट सकट सांगा. व्हेरी गुड, सगळे आन्सर बरोबर देतायत. आन्सर एकदम इझी आहे, कारण की बिकॉज वी नो दॅट म्युच्युअल इंडक्टन्स काय असतं, ई एम एफ डेव्हलप्ड इन सेकंडरी कॉइल इज इक्वल टू कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स टाइम्स द रेट ऑफ चेंज ऑफ करंट इन द प्रायमरी कॉइल. प्रायमरी कॉइल मध्ये रेट ऑफ चेंज ऑफ करंट किती आहे, तो दिलाय 10. ठीक आहे, 10 दिलाय. ई एम एफ सेकंडरी मध्ये किती डेव्हलप झालाय तो पण दिलाय. ठीक आहे, इज इक्वल टू एम काढला, डिवाइड करा, एम इज इक्वल टू 2.5 हेनरी. समजा मी क्वेश्चन ट्विस्ट करतो आणि मी तुम्हाला असं म्हणतो की नाही, ठीक आहे मी क्वेश्चन ट्विस्ट करतो, मी काही चेंज नाही करत, ई एम एफ तेवढाच इंड्यूस झालाय, बट मी तुम्हाला ही पण इन्फॉर्मेशन देतोय आता की या प्रोसेस मध्ये इथं ई एम एफ 25 व्होल्ट डेव्हलप झाला, बट या कॉइलच्या अक्रॉस ई एम एफ इंड्यूस झाला 15 व्होल्ट. तर कोइफिशियंट ऑफ सेल्फ इंडक्शन काय असेल प्रायमरी कॉइलचा? कोइफिशियंट ऑफ सेल्फ इंडक्शन ऑफ प्रायमरी कॉइल व्हेरी गुड, कोइफिशियंट ऑफ सेल्फ इंडक्शन ऑफ प्रायमरी कॉइल, प्रायमरी कॉइल मध्ये आपण प्रायमरी व्होल्टेज किती चेंज झाला आणि रेट ऑफ चेंज ऑफ करंट इन द सेम कॉइल काढणार ना, त्याचा रेशो काढणार, बरोबर ना. त्यामुळे हा जो आहे हा आहे 15 व्होल्ट डिवाइडेड बाय रेट ऑफ चेंज ऑफ करंट किती आहे त्या कॉइल मध्ये, 10. सो आन्सर येणार आहे 1.5 हेनरी इज युअर एल का व्हॅल्यू फॉर दिस कॉइल. या कॉइलची एलची व्हॅल्यू 1.5 हेनरी आहे. सो दिस इज हाऊ यू कॅन फाइंड
म्युच्युअल इंडक्टन्स, सेल्फ इंडक्टन्स, ऑल दीज थिंग्स काही ना काही तर दिलेलं असतं. एक क्वेश्चन अजून सॉल्व्ह करूयात, एक क्वेश्चन अजून सॉल्व्ह करूयात आपण. सी सपोज ही प्रायमरी कॉईल आहे आणि या प्रायमरी कॉईल मधनं मी समजा 2 एम्पियर करंट पास करतोय अँड दॅट इज जनरेटिंग मॅग्नेटिक फील्ड अँड आय हॅव प्लेस्ड अनदर कॉईल ओव्हर हियर आणि या कॉईल मध्ये जो फ्लक्स लिंक झालाय ना, फ्लक्स लिंक्ड तो आहे 0.4 वेबर. कॅन यू टेल मी कोएफिशिएंट ऑफ म्युच्युअल इंडक्शन? काय विचार थोडा, कोएफिशिएंट ऑफ म्युच्युअल इंडक्शन कॅन यू टेल मी इन दिस केस किती असेल? आता तुम्ही शॉक झालाय, तुम्हाला नाही समजणार आता काय करायचं. विथ युनिट सांग हर्षल. करेक्ट आन्सर आहे वरुण, करेक्ट आन्सर आहे. साक्षी बरोबर आहे, करेक्ट, व्हेरी गुड. महिमा करेक्ट, मे बी तुम्ही हे मिस केलं. सेजल करेक्ट, व्हेरी गुड. तुम्ही काही जणांनी हे मिस केलं म्हणून तुम्हाला नाही येणार. हर्षा बरोबर, श्वेता बरोबर. तुम्ही हे मिस केलं, मी तुम्हाला सांगितलेलं द फ्लक्स दॅट इज लिंकिंग विथ दिस कॉईल, या कॉईल बरोबर जो फ्लक्स लिंक करतोय ना टू मध्ये बिकॉज ऑफ वन, तो प्रपोर्शनल असतो करंट इन वन वरती. करंट इन वन वरती तो प्रपोर्शनल असतो आणि कॉन्स्टंट ऑफ दिस प्रपोर्शनॅलिटी इज कॉल्ड एज एम टू वन. इट इज कॉल्ड एज एम टू वन अँड दिस एम टू वन हेच आपला आन्सर आहे. त्यांनी फ्लक्स इन या कॉईलचा किती लिंक झालाय तो सांगितले 0.4 वेबर. एम टू वन काढायचा आहे, करंट इन वन किती आहे 2 एम्पियर, 2 एम्पियर डिवाइड करा, सो 0.4/2 इज 0.2 वेबर/एम्पियर. दिस इज द म्युच्युअल इंडक्टन्स ऑफ टू विथ रिस्पेक्ट टू वन. बट वी हॅव ऑलरेडी सीन की टू विथ रिस्पेक्ट टू वन, वन रिस्पेक्ट टू टू मॅटर नाही करत. बोथ कॉईल एकाच सर्किटमध्ये असतील तर काय होणार असा डाऊट आहे अथर्वचा, की जर ह्याच्यातच असतील तर काय? तर हे आपण आता लगेच बघणार आहे पुढे कोइफिशियंट ऑफ कपलिंग मध्ये, त्याच्यामध्ये आपण लगेच बघणार आहे की एक्झॅक्टली काय असेल तर काय होत. ठीक आहे, सो आपण म्युच्युअल इंडक्टन्सचे फॉर्म्युले किती बघितले. आता बघा, पहिल्या न्युमेरिकल मध्ये आपण फॉर्म्युला वापरला ई सेकंडरी अपॉन रेट ऑफ चेंज ऑफ करंट इन प्रायमरी. ह्याला मी असं पण लिहू शकतो ई प्रायमरी अपॉन रेट ऑफ चेंज ऑफ करंट इन सेकंडरी, चालेल ना असं. त्याला आपण असं पण लिहू शकतो फ्लक्स लिंक्ड इन सेकंडरी अपॉन करंट इन प्रायमरी. मी याला असं पण लिहू शकतो फ्लक्स लिंक्ड इन प्रायमरी अपॉन करंट इन सेकंडरी. इज इट क्लिअर गाईज? ऑल दीज फॉर्म्युले आर करेक्ट. समजतंय का तुम्हाला? ऑल दीज फॉर्म्युले आर ऍब्सोल्युटली करेक्ट. कोणाला काही डाऊट आहे का? ठीक, सो म्युच्युअल इंडक्टन्सचे हे सगळे फॉर्म्युले, दीज आर ऑल द फॉर्म्युले दॅट वी हॅव सीन ऑन म्युच्युअल इंडक्टन्स. म्युच्युअल इंडक्टन्सचे युनिट बघितलं, डायमेन्शन बघितलं, एव्हरीथिंग वी हॅव सीन. जनरली वी पुट एव्हरीथिंग इन मॉड, सो डोंट वरी अबाउट द नेगेटिव्ह साइन्स. म्युच्युअल इंडक्टन्स इज पॉझिटिव्ह ऑल इन मॉड. एल, ठीक आहे, हर्षलचा डाऊट असा आहे सर, एल ई अपॉन डीआय बाय डीटी असतो राईट? सो एल, मला तुम्ही सांगा काय हर्षलचा डाऊटचा उत्तर तुम्ही सांगा, एल कितीच्या रेटने करंट चेंज होतोय, फास्ट होतोय का स्लो होतोय, याच्यावर एलची व्हॅल्यू डिपेंड करेल का? येस ऑर नो? एलची व्हॅल्यू कितीच्या रेटने करंट चेंज होतोय याच्यावरती डिपेंड करेल का? येस ऑर नो?
कॅन यू एक्सप्लेन विथ रिझन? बरेच जण नो म्हणतायत. करेक्ट अथर्व. एल जो आहे ना तो याच्यावर का डिपेंड नाही, कारण की मी समजा हा वाढवला तर ऑटोमॅटिकली ई वाढणार आहे, एल कॉन्स्टंट राहणार आहे. इट इज लाईक पाय इज इक्वल टू सरकमफरन्स अपॉन डायमीटर. तर डायमीटर वरती पायची व्हॅल्यू डिपेंड करेल का? तर नाही. डायमीटर वाढवला तर ऑटोमॅटिकली सरकमफरन्स वाढणार आहे, पाय तर कॉन्स्टंटच राहणार आहे. तसंच इथे एल कॉन्स्टंटच राहणार आहे एका कॉइलसाठी. ई आणि डी फाय बाय डी टी एकमेकांवर डिपेंड करेल. ठीक आहे, म्युच्युअल इंडक्टन्सचा बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर झालेला आहे. नाव वी आर एंटरिंग द न्यू पार्ट कॉल्ड ॲज कोइफिशियंट ऑफ कपलिंग बिटवीन टू सर्किट्स. कोइफिशियंट ऑफ कपलिंग बिटवीन टू सर्किट्स. द सिम्बॉल फॉर कोइफिशियंट ऑफ कपलिंग इज के. के त्याचा सिम्बॉल आहे का? कॅपिटल के. काय आहे हा कोइफिशियंट ऑफ कपलिंग हे आपण पहिले तर समजून घेऊयात. कोइफिशियंट ऑफ कपलिंग साध्या लँग्वेज मध्ये किती फ्लक्स सेकंडरी मध्ये घुसतोय, किती फ्लक्स सेकंडरी मध्ये शिरतोय, घुसतोय किंवा लिंक होतोय, डिवाइडेड बाय प्रायमरी किती फ्लक्स प्रोव्हाइड करतोय. जसं की मी या सर्किटमध्ये, हा प्रायमरी सर्किट आहे माझा, या प्रायमरी सर्किटमध्ये मी फ्लक्स डेव्हलप केला, 100 वेबरचा फ्लक्स डेव्हलप केला, 100 वेबरचा फ्लक्स डेव्हलप केलाय. आणि जर मी माझी सेकंडरी कॉइल इथे ठेवली असेल तर त्या 100 मधला समजा 40 लिंक होतोय, 40 वेबर आत चाललंय, बाकी सगळं वेस्ट चाललंय बाहेर, तर कोइफिशियंट ऑफ कपलिंग विल बी 40/100, दॅट इज 0.4. बरोबर का? इट विल बी 0.4. बट जर मी ह्या कॉइलला जवळ ठेवलं असतं तर मे बी जास्त कपलिंग झालं असतं, मे बी जास्त फ्लक्स लिंक झालं असतं, मे बी 40 नाही 60 झालं असतं, मग कोइफिशियंट ऑफ कपलिंग वाढला असता. मी समजा अजून लांब ठेवलं असतं तर कोइफिशियंट ऑफ कपलिंग अजून कमी झालं असतं, 40 नाही फक्त 20 वेबर लिंक झालं असतं, कोइफिशियंट ऑफ कपलिंग कमी झालं असतं. कोइफिशियंट ऑफ कपलिंग जो के आहे ना हा कशावर डिपेंड करतोय बघा, याचा अर्थ डिस्टन्स वर डिपेंड करतोय पहिलं तर, कारण की तो सांगतोय की जर तुम्ही लांब ठेवाल दोन कॉइल तर कमी कपल होणार आहे, आणि जर तुम्ही पहिली कॉइल अशी ठेवली आहे तुम्ही दुसरी कॉइल त्याच्या बरोबरच तिथेच अटॅच करून टाकली तर 100/100 फ्लक्स त्याच्यात अटॅच होऊन जाईल ना, 100/100. सो तशा वेळेस के ची व्हॅल्यू 1 असली पाहिजे 100/100. सो अशा कपलिंगला आपण परफेक्ट कपलिंग म्हणतो. परफेक्ट कपलिंग, ऑल फ्लक्स इज लिंक्ड. सगळ्याचा सगळा फ्लक्स प्रायमरीचा सेकंडरीला मिळाला, नॉट इवन अ सिंगल फ्लक्स विल गेट वेस्टेड. समजतंय का तुम्हाला हे सगळं? आता काही कपलिंग असे असतात की ज्याचा कपलिंग कोइफिशियंट 0 असतो. आता 0 म्हणजे सगळ्यात वाईट कपलिंग. मग 0 कपलिंग मध्ये काय पॉसिबिलिटी? एक पॉसिबिलिटी ही आहे की प्रायमरी पासून सेकंडरी इन्फिनिटी डिस्टन्स वर ठेवून द्यायचं, पण ते प्रॅक्टिकली आपण त्याला काही उपयोग नाही बनत, प्रॅक्टिकली त्याचा काही मिनिंग नाही बनत. सो आपण हा वाला एक्झाम्पल नको बघायला. 0 कपलिंगचं एक एक्झाम्पल असं पण आहे बघा. 0 कपलिंगचं एक्झाम्पल काय? ही समजा पहिली कॉइल आहे प्रायमरी. प्रायमरी कॉइल विल जनरेट सर्टन फ्लक्स. ठीक आहे, प्रायमरी कॉइलने फ्लक्स डेव्हलप केला, असा फ्लक्स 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 डेव्हलप केला प्रायमरी. आता जो प्रायमरीचा फ्लक्स आहे तर सेकंडरीचा फ्लक्स, सॉरी सेकंडरी कॉइल जी आहे ती अशी ठेवली, अशी ठेवली सेकंडरी कॉइल, अँगल 90 डिग्रीला ठेवली. याचा अर्थ बघा, हा एरिया वेक्टर कसा, एरिया वेक्टर असा आहे आणि मॅग्नेटिक फील्ड अशी आहे, अँगल इज 90. अँगल 90 असल्यामुळे काय होईल? इफ अँगल इज 90, ऑब्विसली फ्लक्स विल नॉट पास, नॉट इवन अ सिंगल फ्लक्स विल पास. सो क्विकली तुम्हाला हे समजलं असेल तर कोइफिशियंट ऑफ कपलिंग चा हे फिगर्स ड्रॉ करून घ्या. प्रायमरी सेकंडरी के ची व्हॅल्यू 0, 1, 0.6, 0.4 या सगळ्या व्हॅल्यूज साठी तुम्ही लिहून घ्या पटकन. आय विल गिव्ह यू 2 मिनिट्स.
डन. ओके झालं असेल तर सांगा मला. सी या एक्झाम्पल मध्ये नॉट इवन अ सिंगल फ्लक्स इज लिंक्ड बिकॉज ऑल द फ्लक्स इज गोइंग हॉरिझॉन्टल. या कॉइल बरोबर काहीच लिंक नाही आहे. सो इथे कोइफिशियंट ऑफ कपलिंग इज झिरो. कोइफिशियंट ऑफ कपलिंग बेसिकली वन आणि झिरोच्या मध्येच लाय करू शकतो. इट कॅन लाय ऑलवेज बिटवीन झिरो अँड वन. युनिट असेल का कोइफिशियंट ऑफ कपलिंगला? तर इट इज अ युनिटलेस क्वांटिटी. रिमेंबर इट इज अ युनिटलेस क्वांटिटी. नाव आता मी तुम्हाला डायरेक्टली रिझल्ट सांगतो. डेरिव्हेशन पार्ट वी विल सी टुमॉरो. रिझल्ट सांगतो मी तुम्हाला. पहिलं रिझल्ट बघा काय. सपोज इफ यू हॅव अ कॉइल, फर्स्ट कॉइल लेट अस से दिस इज कॉइल नंबर वन. दिस इज द फर्स्ट कॉइल अँड इस कॉइल का सेल्फ इंडक्टन्स. एव्हरी कॉइल हॅज गॉट सेल्फ इंडक्टन्स राईट. वी हॅव ऑल्सो सीन द फॉर्म्युला. इफ यू रिमेंबर फॉर्म्युला होता म्यू नॉट. काय होता रे फॉर्म्युला? म्यू नॉट एन स्क्वेअर पाय आर स्क्वेअर इन टू एल. असा होता ना फॉर्म्युला इन टू एल लेंथ. दिस वॉज द फॉर्म्युला ऑफ सेल्फ इंडक्टन्स. सो सपोज पहिली जी कॉईल आहे ना त्या पहिल्या कॉईलचा सेल्फ इंडक्टन्स आहे 9 हेनरी. 9 हेनरी किती आहे? 9 हेनरी. अँड सेकंड कॉईल जी आहे ना, सेकंड कॉईल तिचा सेल्फ इंडक्टन्स आहे 4 हेनरी. ही L1 आहे, ही L2 आहे. मी डायरेक्टली तुम्हाला रिझल्ट सांगतो का? आता रिझल्ट सांगतोय. डेरिव्हेशनचा पार्ट आपण उद्या बघू. जर मी या दोघांना कपल केलं, कपल करून मी म्युच्युअल इंडक्टन्स किती होईल यांच्यामध्ये असं विचारलं, तर आणि मी समजा बेस्ट कपलिंग केलं. बेस्ट कपलिंग कसं करतात? तर ब्ल्यू कॉईल घ्यायची प्रायमरी समजा, आणि त्याच्याच वाइंडिंग्स मध्ये येल्लोच्या वाइंडिंग्स टाकून द्यायच्या. म्हणजे पूर्णच फ्लक्स लिंक होऊन जाईल. एव्हरीथिंग इज लिंक्ड नाव, नथिंग इज वेस्टेड. म्हणजे के इज इक्वल टू 1 आहे. बेस्ट लिंक बाय बेस्ट कपलिंग. सो बेस्ट कपलिंग असेल जर काही, तर या कपलिंगचा कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्सचा फॉर्म्युला असतो अंडर रूट L1L2. दॅट्स इट, अंडर रूट L1L2. के बाहेर असतो ऍक्च्युली, बट के ची व्हॅल्यू 1 आहे. बेस्ट कपलिंगला फक्त अंडर रूट L1L2. काय येईल कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स ऑफ दिस पर्टिक्युलर अरेंजमेंट? या अरेंजमेंटचा कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स विल बी काय असेल? 4 into 9 is 36 and the root of 36 will be
सिक्स, सिक्स आंसर इज सिक्स हेनरी. सो कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स अशा केस मध्ये सिक्स असेल. बट सेम कॉइल्स जर काही मी घेतल्या, सेम एक्झॅक्टली सेम कॉइल्स, ठीक आहे एक्झॅक्टली मी सेम कॉइल्स घेतो, अँड नाव इन्स्टेड ऑफ कीपिंग देम इन दिस वे, इफ आय कपल देम इन दिस वे फर्स्ट अँड सेकंड थोडे डिस्टन्स वरती, सच दॅट त्यांचं कपलिंग एवढं चांगलं नाहीये, त्यांचं कपलिंग एवढं काही खास नाहीये, द कपलिंग कोइफिशियंट इज ओनली 0.2. व्हॉट विल बी द म्युच्युअल इंडक्टन्स नाव, व्हॉट विल बी द म्युच्युअल इंडक्टन्स नाव? करेक्ट अथर्व, द कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स विल स्टिल बी अंडर रूट L1L2, बट यू हॅव टू मल्टीप्लाय विथ द के फॅक्टर नाव, कोइफिशियंट ऑफ कपलिंग फॅक्टर. सो कोइफिशियंट ऑफ कपलिंग फॅक्टर मगाशी मल्टीप्लाय केला नाही बिकॉज तो 1 होता, 1 into root. सो रूट L1L2 तर घ्यायचाच, रूट L1L2 तर घ्यायचाच, के नी पण मल्टीप्लाय करायचं. के आहे कोइफिशियंट, किती चांगल्या प्रकारे तुम्ही त्याला कपल केलंय, एकदम वाईट केलंय. सो 6 into 0.2, 1.2 हेनरी. सो ह्या दोन कॉइल पासून तुम्ही 6 हेनरी पेक्षा मोठा कधीच बनवू शकत नाही म्युच्युअल इंडक्टन्स, बिकॉज दिस इज द बेस्ट कपलिंग वाला म्युच्युअल इंडक्टन्स. मी या दोन कॉइलला एकमेकांना परपेंडिक्युलर ठेवून दिलं असत, असं आणि असं, तर आपला आन्सर आला असता कोइफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स एज 0, बिकॉज L1L2 आहे रूट L1L2, नो प्रॉब्लेम, बट केस नाही आहे ना, केस प्रेझेंट नाही आहे, केस प्रेझेंट नाही म्हणजे 0. एम ची स्पेशालिटी काय, एम काय सांगतो आपल्याला, तेच तर मी तुम्हाला सांगितलं. एम काय काय सांगतो, एम मीडियम बद्दल सांगतो, म्हणजे दोन सर्किट्स एकमेकांबरोबर कसे लिंक्ड आहेत ह्याचा आपल्याला इन्फॉर्मेशन एम देतो. एम विल टेल अस अबाउट की मीडियम कोणता आहे, ज्योमेट्री कशी आहे, आणि डिस्टन्स आणि अँगल काय, ओरिएंटेशन कसं आहे. ज्योमेट्री, ओरिएंटेशन, ऑल दीज थिंग्स इज गिव्हन बाय एम. ओके, तुमच्या बुकमध्ये सांगितलंय की जर काही के ग्रेटर दॅन 0.5 असेल तर त्याला आपण म्हणतो टाइटली कपल्ड, के लेस दॅन 0.5 असेल तर त्याला आपण म्हणतो लूजली कपल्ड, के इक्वल टू 1 असेल तर त्याला आपण म्हणतो परफेक्टली कपल्ड, असे काही गोष्टी दिल्या आहेत बुकमध्ये, ज्या आपण वाचू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. सो तुम्हाला बेसिक आयडिया आलाय कपलिंगचा, कपलिंगचं डेरिव्हेशन आपण नाही बघितलंय की हा फॉर्म्युला आलाच कुठून, हा फॉर्म्युला आलाच कुठून हे नाही बघितलं आपण, आपण फक्त त्याचा रिझल्ट बघितलाय. टुमोरो वी विल सी की हा डिराईव्ह कसा करायचा, तेच तेच फ्लक्स 5 2 1 5 1 2 हे घेऊनच करणार आहे, बट ते आता केलं तुमच्या पूर्णच डोक्यावरून जाईल, कारण की आता सध्या आपण जस्ट शिकलोय ते, आणि मेन तर आहे ऍप्लिकेशन, मेन तर आहे ह्या युजेचा. हा म्युच्युअल इंडक्टन्स ऍप्लिकेशन आहे ना, ट्रान्सफॉर्मर हा डिव्हाइस आपल्याला पूर्ण स्टडी करायचा. ट्रान्सफॉर्मर काय असतो, ट्रान्सफॉर्मर कसा वर्क करतो तो, ऑल दीज थिंग्स हे आपण बघणार आहे. हे सगळे म्युच्युअल इंडक्टन्सच्याच कॉन्सेप्ट वरती बेस्ड आहे. ठीक आहे, सो उद्याच्या सेशन मध्ये वी विल कंटिन्यू दिस. एम जास्त असेल तर चांगलं का कमी असेल तर चांगलं, एम जेवढा जास्त असेल तेवढा कपलिंग चांगलं, कपलिंग चांगलं म्हणजे तेवढं जास्त लिंकेज चांगलं. सो काही डिव्हाइस असे असतात की जिथे एम जास्त असला पाहिजे ट्रान्सफॉर्मर सारखे, मग तिथे एम छोटा असेल तर ट्रान्सफॉर्मर तो एफिशियंट नसेल. काही डिव्हाइस असे असतात की ज्यांना एम कमी असला पाहिजे, एम कमी असला पाहिजे, मग तशा डिव्हाइसला, जसं की लार्ज एम इज डिझायरेबल फॉर ट्रान्सफॉर्मर, बट एम लार्ज एम इज नॉट डिझायरेबल फॉर होम अप्लायन्सेस, म्हणजे आपला इलेक्ट्रिक क्लॉथ ड्रायर आहे समजा, कोणतातरी आपला इलेक्ट्रिकल डिव्हाइस आहे, त्याच्यामध्ये एम खूप लार्ज असेल तर तो काय करेल, तो आपण चालू केला की आजूबाजूचे सगळे इन्स्ट्रुमेंट्स तो इंड्यूस करून टाकेल. त्यामुळे काही ठिकाणी जिथं गरज आहे तिथे जास्त पाहिजे, दरवेळेस जास्त असण्याची काही गरज नाही. ठीक आहे, त्यामुळे हिटिंग कॉइल्स वगैरे ते म्हणतायत, काय म्हणतात ते, काय म्हणतात, हिटिंग कॉइल चा एम जास्त होऊ शकतो तर इन ऑर्डर एम कमी झाला पाहिजे म्हणून ते काय करतात, हिटिंग कॉइलला काउंटर वाउंड करतात, म्हणजे असं वाउंड, एक वाइंडिंग असेल तर दुसरा वाइंडिंग असा असेल, असं काही ते काउंटर वाउंड करतात. सो मॅग्नेटिक फील्ड कॅन्सल होतात, एम कमी राहतो.
येस सेल्फ इंडक्टन्स ठीक आहे रे, सेल्फ इंडक्टन्स स्वतः स्वतः डिव्हाइस मध्ये असतो तो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. सो आपण असं वाटतंय थांबूया तिथे. वी विल कंटिन्यू विथ दिस पार्ट टुमॉरो. उद्या ट्रान्सफॉर्मर शिकायचं आपल्याला, ट्रान्सफॉर्मर जो ऍप्लिकेशन आहे म्युच्युअल इंडक्टन्सचा, दॅट वी विल कव्हर टुमॉरो इन टुमॉरो सेशन. ठीक आहे, चलो देन लेट्स एंड दिस सेशन. भेटूयात उद्या सेम टाइम 6:30. जेई फॉर्म भरायचा आहे तर शिफ्ट, तर दोन शिफ्टचं भरणार, तर ते कोणते दोन काजल? जेईचे फॉर्म भरायचे आहे तर दोन शिफ्टच भरणार आहे. ओके, दोनच शिफ्ट भरणार आहे का तू? दोनच शिफ्ट भरणार असशील तर कुठले पण दोन द्या, असं काही नाही. मी तर म्हणतो चारही शिफ्ट भरा ना, पण चारही शिफ्ट भरून टाका. चारही भरा, दोन्ही भरा, फरक नाही पडणार असा काही फारसा. बट जास्तीत जास्त अटेम्प्ट असलेले बरे. चारही भरा. नाही नाही, शिफ्टचं टायमिंग आपण चूज नसतं करायचं. आपण फक्त जॅनच्या शिफ्टमध्ये पेपर द्यायचा आहे का नाही, सॉरी फेबच्या ह्याच्यात द्यायचा आहे का नाही त्याचा फॉर्म भरायचा, मार्चचा द्यायचा का त्यात फॉर्म भरायचा, एप्रिल द्यायचा का, मग ते तुम्हाला डेट्स सांगतील की फेब मध्ये तुमचा कोणत्या दिवशी नंबर लागलाय आणि कुठे लागलाय. ते लोक डिसाईड करतात की आपली मॉर्निंग शिफ्ट आहे, इव्हनिंग शिफ्ट आहे, कोणता डे आहे, कोणता डेट आहे, ते लोक डिसाईड करतात. सेंटर प्रेफरन्स आपण फक्त सिटीचा प्रेफरन्स द्यायचा, सिटीचा प्रेफरन्स दिल्यावरती ते लोक सेंटर्स ते लोक देतात. सो काजल दोन कोणते भरायचे असले तर यू कॅन गिव्ह एनी टू, पण आधीचे बरे, आधीचे दिले तर चांगलं राहील. नंतर नंतर अजून कॉम्पिटिशन डेंजर होते. ठीक आहे, एक साथ चारच फॉर्म भरावं लागतं का? एक साथ चारच? नाही नाही, असं काही नाहीये. तुम्ही दोन एक पण काही जण एकच शिफ्ट देतील असं पण असेल. आता काही जणांचं असं असतं की त्यांचं प्रिपरेशन खूपच झालेलं असतं, मग ते लोक फक्त पहिला शिफ्ट देतील जेईचा, क्वालिफाय करतील आणि ते ऍडव्हान्स प्रिपरेशन करतील. मग ते लोक जेई मेन्सचे अजून शिफ्ट देणार पण ऍडव्हान्स फोकस असेल तर. लास्ट डेट ऑफ फॉर्म मला माहित नाही काय आहे, तर ते बघावं लागेल. बोर्ड एक्झाम मे मध्ये आहे का हे अजून काही फिक्स नाहीये. एप्रिल आणि मे याच्यामध्ये होईल असं म्हणतात, एप्रिल और मे. नीट, नीटचं पण आता चालू आहे ना, दोनदा घ्या म्हणतात स्टुडंट्स. फिक्स नाही आहे दोनदा होईल का नाही, बट नीटची एक्झाम त्याच्यानंतरच असेल, मे मध्येच असेल, मे किंवा जून मध्ये. येस येस, तुम्ही इम्पल्स बॅचचा प्रिपरेशन व्यवस्थित करा. आम्ही प्लॅन करतो 11th चे पण काही टॉपिक्सचे आता व्हिडिओज टाकणं चालू करणार आहे, तर 11th चे पण टॉपिक्स तुम्हाला मिळतील. तर तुम्ही 11th आणि 12th पूर्ण व्यवस्थित इम्पल्स बॅचचं केलं तरी तुम्हाला बऱ्यापैकी जेईचे क्वेश्चन सुटतील, टेन्शन घेऊ नका तुम्ही. ठीक आहे, पण तुम्ही जे करत आलाय तेच करा, आता काही स्विच करू नका तुम्ही. तुम्ही सीईटीज प्रिपेअर करताय तर सीईटीवरच फोकस करा. ठीक आहे, असं लास्ट मोमेंटला जेईचा फॉर्म सुटल्यानंतरच जेई प्रिपेअर करण्यात पॉईंट नाही आहे. पण तुम्ही सीईटीचा अभ्यास चांगला केला तर तुम्हाला जेईचे बरेच प्रश्न जमतील. मिळेल ना टाइम, नंतर खूप टाइम मिळणार आहे वरून, खूप टाइम मिळेल इम्पल्सच्या सिलेबस नंतर पण. काही डाऊट आहे का अजून? 68 out of 100 पडले टेस्ट मध्ये, हाऊ टू इम्प्रूव्ह? बघा, मार्क्स पहिल्या टेस्टला कमी असतील ना रे, तर मी तुम्हाला सांगतो ही गोष्ट की फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये खूप जणांना टाइम नसेल पुरला. आतापर्यंत तुम्ही टेस्ट कसे द्यायचे रे? फक्त फिजिक्सचे 30 प्रश्न, तुम्हाला एक साधारण 40-45 मिनिट्स मिळायचे. इथं काय झालं, काल 25 + 25 = 45 मिनिट्स होते, जो सीईटीचा ऍक्च्युअल टाइम. सो त्यामुळे तुम्हाला काही सुचलंच नसेल. आता ह्याला टॅकल कसं करायचं असतं नॉर्मली मी सांगतो तुम्हाला, कसा अप्रोच असला पाहिजे पीसीचा. ऍटलिस्ट काय मॅथ्सला तुम्हाला वेळ मिळतो, मॅथ्सचा पूर्ण पेपर अटेम्प्ट होतो पण पीसीचा होत नाही अटेम्प्ट. म्हणून पीसीला स्ट्रॅटेजी कशी ठेवायची, ऑलवेज स्टार्ट विथ केमिस्ट्री, स्टार्ट विथ
केमिस्ट्री. आता तुम्ही केमिस्ट्री पासून स्टार्ट करा समजा, तर आयडियली तुमचा जो काही टाइम टोटल अलॉटेड असतो ना त्याचा 1/3 टाइम जो असतो ना, 1/3 टाइम, या 1/3 टाइम मध्ये तुमचा केमिस्ट्री खतम झाला पाहिजे. म्हणजे जर काही तुम्हाला मी 45 मिनिट्स दिलेत ना, 15 मिनिटांमध्ये तुमचे 25 प्रश्न केमिस्ट्रीचे झालेच पाहिजे. नसतील होत तर तुमचा अभ्यास कमी आहे केमिस्ट्रीचा. ठीक आहे, 25 प्रश्न 15 मिनिटांमध्ये झाले पाहिजे केमिस्ट्रीचे, 25 केमिस्ट्रीचे क्वेश्चन विदिन फर्स्ट 15 मिनिट्स. आणि नंतर उरलेले जे काही 45 मधले 15 गेले 30 मिनिट्स आहेत ना, ते अख्खे तुम्हाला फिजिक्सला डेडिकेट करायचे 25 क्वेश्चन साठी. आणि हे करताना पण फिजिक्स काही सगळेच प्रश्न सॉल्विंग आणि मोठे नसतात. फिजिक्स मध्ये पण यु विल फाइंड 10-12 क्वेश्चन इझी, नक्कीच 10-12 क्वेश्चन इझी असतात. ते पहिले टॅकल करायचेत आणि त्यांना 30 मिनिटांमधले 10-12 प्रश्न जे इझी आहेत ना, त्यांना 30-40 सेकंड असे असतात ते, त्यांना फास्ट सॉल्व्ह करायचं आणि ते आपण पहिल्या 6-7-8 मिनिटांमध्ये सोडवायचा प्रयत्न करायचं. सो आपण खूप जास्त टाइम ऍडव्हान्टेज मध्ये जातो. आणि एकदा आपण टाइमच्या ऍडव्हान्टेज मध्ये असू त्यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रेशर हलवू शकत नाही. आता बघा, आपल्याकडे 12 प्रश्न सॉल्व्ह झाले, आता फक्त 13 प्रश्न राहिले आणि टाइम माझ्याकडे राहिला आहे 8 मिनिट्स गेले समजा, माझ्याकडे 22 मिनिटं राहिले, 22 मिनिट्स ओनली 13 क्वेश्चन. सो मी रिलॅक्स्ड आहे, मला माहिती आहे की 13 प्रश्न 22 मिनिटं आहे ना. सो मी डिफिकल्ट जरी क्वेश्चन असेल तरी मी काहीतरी वाचून काहीतरी तुक्का मारू शकतो. बट जर काही मी सिक्वेन्सनी गेलो, पहिला पूर्ण संपेपर्यंत सोडायचंच नाही त्या प्रश्नाला, हा अटिट्यूड ठेवू नका. जमत नाही तर सोडायचंच नाही, हा अटिट्यूड बिलकुल ठेवू नका. तुम्हाला प्रश्न वाचल्यावरती हे रिअलाइज झालं पाहिजे की हा प्रश्न लगेच होणार आहे का याला टाइम लागणार. आणि सिन्स तुम्ही या पर्टिक्युलर इम्पल्सच्या पहिल्या टेस्टला माझ्या मते तुम्ही कमीत कमी रोटेशनल डायनॅमिक्सचे 100 प्रश्न तरी केलेच असतील. कसे काय, 50 असाइनमेंटच दिले मी तुम्हाला आणि 95 PYQs होते. चला PYQs तुम्ही सगळे नसतील पण केले, बट 145 क्वेश्चन तर मी प्रोव्हाइड केलेले तुम्हाला. तुम्ही त्यातनं 100 जरी केले असतील ना, तुम्ही चांगलंच प्रिपरेशन केलं होतं. 100 म्हणजे गुड, इट इज गुड अमाऊंट ऑफ क्वेश्चन. आणि तुम्ही बघाल तर त्या टेस्टमध्ये पण खूप सारे प्रश्न सेमच होते. म्हणजे आमच्याकडे स्कोप नव्हतं की आता बाहेरचे प्रश्न कसे टाकू. सो तरी ट्राय केला की नाही का थोडे वेगळे व्हरायटी ऑफ क्वेश्चन, बट होतातच थोडेफार इझी होतेच प्रश्न खरं सांगितलं आता. सो तुम्ही टेस्टमध्ये टाइम मॅनेजमेंट इज द की. मी तुम्हाला सांगतोय केमिस्ट्री तुमचा टाइम 1/3 वरती जात असेल तर तुम्हाला फिजिक्स तुमचा हॅम्पर होणार आहे. केमिस्ट्रीचा टाइम 1/3 वर जात असेल तर फिजिक्स इज गोइंग टू हॅम्पर. सो केमिस्ट्रीचा टाइम फिजिक्समध्ये बिलकुल हे नका करू, वेस्ट नका करू केमिस्ट्रीमध्ये तुमचा फिजिक्सचा टाइम. ठीक आहे, सो तुमचा 15 मिनिट्समध्ये केमिस्ट्री झालंच पाहिजे. आणि का नाही होणार, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन लेसन होता, त्याच्यामध्ये कोणतं कॅल्क्युलेशन आहे रे, मला तर समजतच नाही. प्रश्न वाचला, त्याच्यावरती 10 सेकंद विचार केला आणि त्याचं उत्तर टिक केलं, हा पूर्ण प्रोसेस 30 सेकंदाच्या वरती ते 40 सेकंदाच्या वरती नाही जात, 40 सेकंदाच्या वरती नाही जात पूर्ण प्रोसेस. आणि सगळेच प्रश्न एवढे मोठे नसतात, काही प्रश्न तर 10 सेकंदात वाचल्यावरती जमतात. मार्क फॉर रिव्ह्यू जर तुम्ही कराल तर ते क्वेश्चन मार्क फॉर रिव्ह्यू कराल तुम्ही विथ टिक. काय टिक कराल तुम्ही, ऑप्शन ए वाटते तुम्हाला, बट तुम्हाला नंतर परत रिव्हिजिट करायचंय, तुम्ही शुअर नाहीये. तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू कराल टिक करून, तर तो क्वेश्चन समजा तुम्हाला टाइम मिळाला नाही रिव्हिजिट करायला, तर तो तुमचा आन्सर म्हणून कन्सिडर केला जातो. आन्सर म्हणून तो तुमचा कन्सिडर केला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, इट विल बी कन्सिडर्ड एज युअर आन्सर, फायनल आन्सर. फ्लुइड्सचे PYQs 60 असतील माझ्या मते. आता बघा, हे मी तुम्हाला जे रूल सांगतोय ना, हे CET चे रूल्स आहेत. आता CET ला रूल असा काय की टिक केलं तर कन्सिडर केला जाणार, कारण की CET ला 0 negative मार्किंग आहे. याचा अर्थ एखाद्याचा टिक तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू तुम्ही केलाय आणि CET ते कन्सिडर नाही करत आहे, याचा अर्थ काय रे, तुमच्या हातातले मार्क CET घालवती की तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू केला, बट तो तुम्ही जर काही कन्सिडर केला चेकिंगला तर तुमचा बेनिफिटच आहे त्याच्यामध्ये. बट JEE मध्ये तसं नाहीये. समजा असं तुम्ही म्हणत असाल JEE मध्ये असं नाहीये, तर येस, JEE मध्ये असं नसेल, कारण की जर काही तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू करताय आणि टिक करून पुढे जाताय आणि नंतर तुम्हाला वेळ नाही मिळालाय आणि नंतर हा क्वेश्चन जर JEE कन्सिडर करत असेल, जर आता बघा JEE चे रूल्स बघावे लागतील एक्झॅक्टली या वर्षी कसे होते, ऑनलाईन मध्ये कसे आहेत, पण समजा JEE कन्सिडर करत असेल तर तुम्ही या क्वेश्चन बद्दल शुअर नव्हता ना. पण जर काही JEE ने कन्सिडर केलं या क्वेश्चनला, तर JEE ला तर निगेटिव्ह मार्किंग आहे, सो तुमचा मार्क लूज होऊ शकतो,
म्हणून मे बी जेई कन्सिडर नाही करणार. सो तुम्हाला प्रत्येक पेपरच्या आधी 15 मिनिटं आधी तुम्हाला इन्स्ट्रक्शन वाचण्यासाठी वेळ असतो, 15 मिनिट्स. सीईटीचं तर कन्फर्म आहे की टिक केलेला क्वेश्चन मार्क फॉर रिव्ह्यू वाला इज कन्सिडर्ड फॉर एज एज तुमचा फायनल. हे बघा, जेईला तुक्के मारायचे का, तर आता तुक्के मारण्याचा सीन कमी झालाय जेईचा, कारण की तुमचा न्युमेरिकल आन्सर्स आलेत ना, त्यामुळे आता तुक्के तर 20 प्रश्न असतात परत पर सब्जेक्ट एमसीक्यूज, नेगेटिव्ह मार्किंग असतं, सो खूप डिफिकल्ट होऊन जातं ते आता. चला रे एक एंड करूयात सेशन, आपण करू हे डिस्कशन परत पुढे, बोलू आपण याच्यावरती, ठीक आहे. चलो गाईज, बाय बाय, वी विल मीट टुमॉरो.